केबी मराठीच्या महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये आपले स्वागत आहे. चला तर घेऊया महाराष्ट्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. नागपूर शहर अमली पदार्थ मुक्त करण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आपली कंबर कसली आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या विविध पथकांनी शहरात ठिकठिकाणी कारवाई करून 66 जणांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये अमली पदार्थांची विक्री आणि सेवन करणाऱ्यांचा समावेश आहे. पोलीस विभागाच्या इतिहासात एकाच दिवसात 51 गुन्ह्यांची नोंद होण्याची ही पहिलीच वेळ आहे. दिवाळीसारख्या सणामध्ये भेसळखोरांवर आळा घालण्याच्या उद्देशाने अन्न व औषध विभाग कडक कारवाई करत आहे. आता हॉटेल्समध्ये ही मिठाई विकली तरी त्याची वैधता टाकणे बंधनकारक करण्यात आले आहे. नाग नदीच्या पुनरुज्जीवनाची संकल्पना जून 2014 मध्येच तयार करण्यात आली असली तरी अनेक अडचणींमुळे प्रत्यक्ष कामाला अद्याप सुरुवात झालेली नाही. आता दिल्लीत महानगरपालिका आयुक्त राधाकृष्णन बी यांच्याकडून आर्थिक नियोजन समितीला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देण्यात आले. EFC ने मंजुरी दिल्यानंतर आता ते अंतिम मंजुरीसाठी मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येईल. आपल्या विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील मुख्य महापारेषण सर्कल अंतर्गत महाराष्ट्र मागासवर्गीय वीज कर्मचारी संघटनेतर्फे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. MIDC पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मंगळवारी रात्री दरोड्याच्या तयारीत असलेल्या दीपक काल्या याच्या टोळीला अटक केली. टोळीतील 2 आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार झाले तर 3 आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. जरीपटका येथील रहिवासी नितीन ललवाणी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेऊन उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार जिंजर मॉल समोरील हॉकर झोन मोकळा झाला असला तरी आता पीडित फेरीवाल्यांच्या वतीने न्यायासाठी उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्यात आला आहे. बुटीबोरी चंद्रपूर महामार्गावरील टोल नाकेजवळ सकाळी 7 भीषण अपघात झाला. या ठिकाणी भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीस्वार 2 तरुणांना चिरडले. मदत येईपर्यंत दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. अखिल भारतीय आदर्श चौरसिया महासभा दिल्ली याच्या कामठी नागपूर येथील आदर्श चौरसिया लेडीज क्लबच्या वतीनं लिहिण्यात आलेल्या हमारी संस्कृती हमारा समाज या पुस्तकाचं विमोचन 26 ऑक्टोबर रोजी दालओली कामठी इथे पार पडलं. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता विलासराव देशमुख यांच्या परिवाराच्या मागे लागलेल्या किरीट सोमय्या यांच्याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या की किरीट सोमय्याबद्दल काय बोलावे. त्यांनी ज्या व्यक्ती वेगळ्या पक्षातून भाजपमध्ये गेल्या व त्या म्हणत आहेत की आमच्या मागे ED लागणार नसल्यामुळे आम्हाला शांत झोप लागते, याबद्दल सोमय्या यांनी काही बोलावं. खरी चांगली गोष्ट आहे आणि केंद्र सरकारने काय कमिटी नेमली होती त्या केंद्र सरकारच्या कमिटीवर मला असं वाटतं सुप्रीम कोर्टचा विश्वास नाही, म्हणून सुप्रीम कोर्टाने आता स्वतःची कमिटी नेमलेली आहे आणि तो एक चांगलं पाऊल आहे. उचललं किरीट सोमय्या यांनी आता शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर काँग्रेस नेत्यांकडे मोर्चा वळवला. लातूरमध्ये त्यांनी आता विलासराव देशमुख दिवंगत माजी मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या संदर्भात साखर कारखान्यात चौकशी करण्याची मागणी केली. किरीट सोमय्यांबद्दल आता खरंच काय बोललं पाहिजे, पण या संदर्भात मला असंच वाटतं की जी लोकं वेगळ्या पक्षातून भाजपमध्ये गेली आणि ती म्हणत आहेत की आता आमच्या मागे ईड्या काय लागणार नाही, आम्हाला शांत झोप लागते, त्याच्याबद्दल देखील किरीट सोमय्यांनी काहीतरी बोलावे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण करून ST कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी राज्यातील कर्मचारी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. बीड येथील ST कर्मचाऱ्यांनीही या संपाला पाठिंबा देत सरकार विरुद्ध बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आज ST कर्मचाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर जे बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे यास सर्वस्वी जबाबदार शासन आहे, कारण आजपर्यंत आमचा 16 ते 20 करार झालेला नाही आणि ठरल्याप्रमाणे शासनाला जे DA आज 28% आहे, शासनाला ज्या सवलती आहेत DA इन्क्रीमेंटच्या व घरभाड्याच्या त्या सवलती आम्हाला त्यांच्याप्रमाणे देण्यात येत नाहीत, परंतु करारात तसे त्यांनी मान्य केलेलं आहे की शासनाप्रमाणे तुम्हाला सर्व सवलती देण्यात येतील, परंतु तशा सवलती त्यांनी दिलेल्या नाहीत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की आमच्या ST महामंडळ न ठेवता शासनात विलीनीकरण करणे, जेणेकरून शासनात विलीनीकरण केल्यानंतर आम्हाला ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना सवलती दिल्या जातील त्या सवलती आम्हाला देण्यात येत आहेत. आणि आज आमच्या या उपोषणामुळे ST पूर्ण महाराष्ट्रातील बंद आहे आणि ही बंद ST असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत, परंतु या प्रवाशांच्या हालास सर्वस्वी शासन जिम्मेदार आहे. परंतु ST कर्मचारी
कुठल्याही या उपोषण करण्यास एस टी प्रशासनाने एस टी कर्मचाऱ्याला उपोषण करण्यास भाग पाडलेले आहे। 28 ऑक्टोबर रोजी औरंगाबाद शहरातील एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने आजपासून चक्काजाम आंदोलनाला सुरुवात करण्यात आली असून एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले होते। मात्र यानंतर सुद्धा प्रशासनाने याची दखल न घेतल्याने आजपासून चक्काजाम आंदोलनाची सुरुवात करण्यात आली आहे। संयुक्त कृती समितीतर्फे आम्ही उपोषण करत आहोत, कारण आमचा करार झालेला नाही, आम्हाला राज्य शासनाप्रमाणे देय दिलेलं नाही। 28% देय द्यायचं त्यांनी दिलेलं नाही, फक्त 12% दिलेलं आहे आणि आता 5% देय जाहीर केलेलं आहे। ते 5% देय जाहीर केल्यामुळं आमच्यावर असं झालेलं की आमच्या जखमीवर मीठ चोळल्यासारखे झालेलं आहे आणि आमचं राज्य शासनात लवकरात लवकर विलीनीकरण करून घ्यावं, कारण की आम्हाला खूप कमी प्रमाणे कमी पगार आहे। राज्य शासनाच्या लोकांना खूप भरपूर प्रमाणात पगार, आम्हाला कमी पगारामुळे आमचं घर खर्च भागत नाही, त्यामुळं आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते आणि 25 ते 30 लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, अजून किती लोकांनी आत्महत्या करायचं बाकी आहे असं शासनाला वाटतं, किती लोकांनी आत्महत्या करायला पाहिजे आणि केलं तर हे सगळ्या गोष्टी दूर होतील आणि ज्यांनी आत्महत्या केलेल्या त्यांना आदरांजली। विभागीय कार्यालयासमोर बी आमचे काही अधिकारी वर्ग बसलेला आहे, डेपोमध्ये काही कर्मचारी बसलेले आहेत आणि आम्ही सगळा चक्काजाम केलेला आहे। प्रलंबित मागण्यांसाठी एस टी कामगारांनी संपाचे हत्यार उपसले असून आज दुसऱ्या दिवशी ही येवला आगारातून सुटणाऱ्या एस टी बंद असून बेमुदत उपोषण सुरू आहे। येवला येथील राज्य परिवहन कर्मचाऱ्यांनी अशा विविध मागण्यांकरिता उपोषण सुरू केले आहे। काल 27 तारखेपासून केंद्रीय कार्यकारिणीने दिलेल्या आम्हाला आदेशा अन्वये कृती समिती सर्व आगारातील कर्मचारी येवला येथे उपोषणाला बसलेले। आज त्याचा आंदोलनाचं वातावरण आम्ही तीव्रतेत करतोय। आमचा कोणालाही प्रवाशांना त्रास देण्याचा हेतू नाही, कोणत्या मायबापाला त्रास होऊ नये आमची इच्छा, पण प्रशासनाने वेळोवेळी कर्मचाऱ्यांकडे केलेलं दुर्लक्ष त्याचा हा विपरीत परिणाम म्हणून कर्मचाऱ्यांना आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलेलं आहे। आमच्या आतापर्यंत 29 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या फक्त तुटपुंज पगारामुळे आणि कमी वेतन, त्याच्यात घर भागत नाही, शिक्षणाचा खर्च भागत नाही आणि ज्या महाराष्ट्राने एस टी महामंडळाने मोठमोठे शास्त्रीय संशोधक हे घडवले एस टीनं प्रवास करून आय एस अधिकारी घडवले, त्याच एस टी महामंडळाकडं राज्य शासनाचं आज दुर्लक्ष होत चाललेलं आहे आणि त्या कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात इतकी सेवा दिली, बेस्टलासुद्धा सेवा दिली, मुंबईच्या लोकांची सेवा केली, परप्रांतीयांनासुद्धा त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी सेवा दिली, त्या कर्मचाऱ्यांना जर असे अन्यायकारक जर शासन वागत असेल तर ते फार चुकीचं आहे। इतर शासकीय विभागांना तुम्ही जर बघितलं तर त्यांचे वेतन व्यवस्थित, सगळ्या वेतनवाढी व्यवस्थित, त्यांना आत्तापर्यंत आघाडी बघते सगळे मिळाले, मग आमचे का थकवले तुम्ही? आम्ही बी कर्मचारीच आहोत, आम्हाला गरदार आहे, शेवटी आम्ही महाराष्ट्राच्या मातीतले आहेत, महाराष्ट्रातच जन्माला आलेलो आहे आणि महाराष्ट्रातलीच एस टी ही आणि ही गोरगरिबांची लालपरी ही, ह्या लालपरीवर अन्याय नकोच आहे। एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्यभर उपोषण सुरू असून चोपडा येथे सर्व कर्मचारी उपोषणात सहभाग झाल्याने चोपडा आगारातून एकही बस आगाराबाहेर निघाली नसल्याने शाळा कॉलेजसाठी येणारे विद्यार्थी व बाहेरगावी जाणारे प्रवासी यांचे बस नसल्याने हाल होत आहेत। आम्ही आले, आज घेऊन आले गाडीला, माझा कॉलेजला काही प्रॉब्लेम होता, पेपर होते वगैरे, आता घरी कसं येणार नाही प्रश्न पडलाय आम्हाला। आई एवढी सांगते का गेले तुम्ही आधीच, म्हणजे आता घरी जायचे प्रश्नच पडलाय सर्वात मोठा, आता घरी जाणार कस काय, आता उद्या बी आता मग एक दिवस चालला, उद्या कस काय जाऊ, परत येऊ कस काय, जाऊ कस काय, बस चालू करायला पाहिजे लवकर। राज्य परिवहन महामंडळाचे राज्य शासनामध्ये विलीनीकरण करण्याच्या प्रमुख मागणीसाठी आज एस टी कामगारांच्या सर्व संघटनांनी बेमुदत उपोषणावर जाण्याचा निर्णय घेतला आहे। हिंगोलीच्या बस स्थानकासमोर आगारातील सर्व कर्मचारी हे सुद्धा बेमुदत उपोषणास बसले आहेत। आमच्या जे आर्थिक मागण्या आहेत, आर्थिक मागण्या प्रलंबित, आम्ही वारंवार प्रशासनाला मांगत आहे, प्रशासन आणि शासन हे कोणताही तोडगा काढत नाहीत। आज आमच्या या मागण्यासाठी आमचे जे साथीदार आहेत, आमचे जे मित्र आहेत इतर आगारातले, महाराष्ट्रातले 26 आत्महत्या केलेले आहेत तरी प्रशासनाला जाग येत नाही। आज आम्ही आमचे साथीदार 26 गेले, अजून किती जातात ते जाऊ नये, आमचा संसार उघड्यावर येऊ नये, आमच्या संसाराला जे लागलेलं थिगळ आहे ते प्रशासनानं बुजून द्यायला पाहिजे, कारण आज आम्ही वारंवार मागत आहे, आज आम्हाला राज्य सरकारप्रमाणे 3% घरभाडे भेटायला पाहिजेत।
राज्यातील सर्व एसटी कामगारांच्या प्रश्नांची सोडवणूक करावी यासाठी सांगलीतही एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रवाशांचे मात्र मोठे हाल बघायला मिळाले. महाराष्ट्रामधील एसटी कामगार संघटनेच्या कृती समितीच्या वतीने तारीख 27 म्हणजे कालपासून 10 वाजल्यापासून राज्याच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपोषणाचा मार्ग सुरू होता. यामध्ये आज एसटी कामगारांनी राज्यभर या उपोषणाला शासनानं प्रतिसाद न दिल्यामुळे उत्स्फूर्तपणे ते आपलं या उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिला आहे. याच्यामागं अनेक कारणं आहेत. एक कारण असं आहे की या कोरोना काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना 8,000 लोकांना कोरोना बाधित झाले, त्याचबरोबर 306 लोकांचा मृत्यू झाला आणि 28 लोकांनी आत्महत्या केली याची शासनानं एसटी मामला कोणती दखल घेतली नाही. त्याचबरोबर परिवहन मंत्र्यांनी आमचं उपोषण सुरू होण्यापूर्वी हे एसटी कर्मचाऱ्यांना 5% वेतन महागाई भत्ता देतो आणि 2,500 रुपये त्यांना दिवाळी भेट म्हणून देण्याचं जाहीर केलं. परंतु जर 5% महागाई भत्ता म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार 15,000 असेल तर त्याला 750 मिळणार आहेत आणि 2,500 म्हणजे ते 750+2,500 म्हणजे 3,200 रुपये मिळणार आहेत. हे एसटीत काम करणाऱ्या, घाम घालणाऱ्या, रात्रंदूर रस्त्याला पळणाऱ्या, रात्रंदूर सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळतात आणि ऑफिसमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांना मात्र त्यांनी 5,000 रुपये दिलेले आहेत. याचा उद्रेक कर्मचाऱ्यांनी केला असून राज्यामध्ये या आमच्या बेमुदत उपोषणाला त्यांनी स्वतःहून पाठिंबा दिलेला आहे. एसटीच्या कोणत्याही संघटनेनं किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याने संपाचा हाक दिलेले नाही. कर्मचाऱ्यांनी आपण स्वतःहून उत्स्फूर्तपणे एसटी प्रशासनानं शासनानं दखल न घेतल्यामुळे उपोषणाने दखल घेतली नाही म्हणून त्यांनी स्वतःहून पाठिंबा देऊन त्यांनी आज आपल्या स्वतःहून हा मार्ग स्वीकारलेला, उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. बांद्रा येथील बडी मस्जिद येथे वाढत्या पेट्रोल आणि डिझेलच्या भावाविरुद्ध आम आदमी पार्टीच्या तर्फे आंदोलन करण्यात आले. येत्या दिवसात दिवाळी आहे तर काहींचं असं म्हणणं आहे की दिवाळी नाही, दिवाळा निघून चालला आहे तर या महागाई विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. मला काही तीर्थयात्रा जो है वो सब फ्री में करवा रही है. ये आंदोलन करने का मतलब यही है कि पेट्रोल और डीजल जो कि मूलभूत जो है अधिकार है लोगों का, खाने का जो सामान है, वो इसके आधार पे इतना दाम बढ़ते जा रहा है. तो सरकार ने ये महंगाई वो कम करने के लिए आंदोलन है. सरकार से अनुरोध कर रहे हैं, उनसे कह रहे हैं कि भाई ये पेट्रोल और डीजल के बाद दिन बढ़ते जा रहे हैं, जिससे खाना पीना रहना सोना हर चीज़ जो है महंगा होते जा रहा है. खास करके बच्चों को जो है हेल्दी फूड जो मिलना चाहिए, हरी सब्जी जो है वो महंगाई से बढ़ती जा रही है. तो हरी सब्जी कौन कैसे खिलाएगा एक साधारण आदमी, तो कैसे स्वस्थ हमारे बच्चे पैदा होंगे. माल न्यूट्रिशन का आंकड़ा जो है सरकार ने बंद कर दिया है, लोगों को बता नहीं पा रहे हैं. बच्चे जो है हमारे माल न्यूट्रिशन से मरने के लिए मजबूर. तो आगे वाला रास्ता कैसे रहेगा आम आदमी पार्टी का? आम आदमी का यही है कि भोजन जितना हो सकेगा उतना मुफ्त में जो है जनता को मिलना चाहिए. भोजन जो है जीवन का एक हक है. उल्हासनगर महापालिका उपमहापौर व आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव व माजी जिल्हाध्यक्ष राजू सोनावणे यांच्यामधील अंतर्गत वाद आला असून उल्हासनगर मध्ये आरपीआय गटात उभी फूट घडल्याची चर्चा रंगू लागली आहे. 3 तारखेला अगरदर यांची साहेबांच्या वर निष्ठा असती तर 3 तारखेला ह्या लोकांनी साहेबांनी वर्धापनदिन उल्हासनगर मध्ये साजरा केला, यांचे चेहरे कुठे दिसले नाही. साधा ठीक आहे, त्यांनी सांगितलं 5 होते, ठीक आहे मान्य करतो आम्ही 5 दिले होते, कारण तो हॉलची कॅपॅसिटी जितकी होती तेवढे 5 आम्ही दिली होती, त्यापेक्षा पब्लिक जास्त आमच्याकडे आली. पण जर ठीक आहे 5 दिले आम्ही, पण यांनी शहरामध्ये साधा सिंगल बोर्ड तरी वर्धापन दिनाचा लावलाय का? पक्षावर निष्ठा म्हणून नाही लावला. तर हे पप्पू कालानीच्या बंगल्यावर उभे राहिले आणि तिथे आठवले साहेब येतील आणि मग आम्ही आठवले साहेबांना तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी उलटे सुटे सांगले, तर साहेब तिथे आले नाही, त्यांची घोर निराशा झाली. सर अंतर्गत वादा, अंतर्गत वादाचा प्रश्न हे एक्सपायरी डेट झालेले कार्यकर्ते आहेत. धुळे जिल्हा कारागृहात असलेल्या कैद्यांची नियमितपणे तपासणी व्हावी तसेच त्यांना वेळेवर उपचार मिळावेत या उद्देशाने धुळे जिल्हा कारागृहाचे कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्या संकल्पनेतून तसेच जवाहर फाउंडेशन व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने डेंटल क्लिनिक सुरू करण्यात आले आहे. पहिली बार नहीं, दूसरी बार आ रहा हूं मैं, लेकिन इतना कुछ आज होने वाला है, आज और कल के अंदर मैं तो इसलिए आया हूं. आने में 12 घंटे लगे हैं वो अलग बात है, कलकत्ता से आया हूं
इस पार से इस पार पर वर्थवाइल है। पहला प्रोजेक्ट ही जो देखा बहुत ही यूनिक प्रोजेक्ट है, मुझे नहीं लगता कि मुझे बताया गया महाराष्ट्र में तो है ही नहीं, आई डाउट और भी कहीं पे होगा कि जहाँ पे कि एक नहीं दो दो डेंटल चेयर्स लगी हुई हैं। आई मीन आप डेंटिस्ट के पास जाएंगे एक डेंटल चेयर मिलती है, यहाँ पर दो हैं, एक तो ओपीडी में है और एक ट्रीटमेंट के लिए अलग है, विच इज़ वेरी नाइस। एंड दांत की बीमारी ऐसी होती है कि हम तभी जाते हैं डॉक्टर के पास में जब अंदर से सड़ गया पता नहीं चलता है, जब दर्द करने लगता है गिरने ही वाला है तब जाते हैं, लेकिन इनकी तो चिकित्सा पहले ही हो जाएगी, सो विच इज़ वेरी नाइस। आई मीन वेरी प्रोएक्टिव स्टेप, एंड आई थिंक एक जगह होता है तो फिर बात फैलती है, आई एम श्योर और जगहों पर भी ऐसा होगा। दिंडोरी तालुक्यातील खडेगाव, दिंडोरी, भनवड, ननाशी या गावांमध्ये कोरोना काळापासून आठवडी बाजार सुरू नसून हे आठवडी बाजार सुरू करण्याची मागणी परिसरातील केळी विक्रेत्यांनी केली आहे। मात्र आठवडी बाजार बंद असल्यामुळे केळी विक्रेत्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला आहे। आठवडी बाजार तर आता चालू व्हायला पाहिजे, नाहीतर आमची परिस्थिती खूप खराब आहे। रस्त्यावर बंदी पाळली हो आणि माल तयार झालेला आहे खूप ओढांना, आम्हाला आमची अशी विनंती आहे का बाजार चालू व्हायला पाहिजे आठवडी बाजार। आम्ही आता शेतकरी म्हणून कच्चा माल आणतो आहे हो, अन्न माल बागाचा माल आहे आणि आमचा अशी भावना आहे का दिवाळीत आमचा काही दोन पैसे खडेल आम्हाला, आम्ही त्या हिशोबाने आमची रिक्वेस्ट आहे की बाजार आठवडी बाजार चालू करावा आणि आम्हाला दोन पैसे अपेक्षा आहे। संगमनेर तालुक्यातील साकूर गावांमध्ये ग्रामपंचायत साकूर व प्राथमिक केंद्र चंदनापुरी आणि ग्रामीण रुग्णालय साकूर यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन युवा स्वास्थ्य अंतर्गत कोविड 19 मेगा लसीकरण रमेश फिरोदिया महाविद्यालयात आयोजित केलं आहे। प्राचार्य डॉक्टर सचिन घोलप, रमेश फिरोदिया, कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साकूर। आज पुणे विद्यापीठ व महाराष्ट्र शासनाच्या युवा स्वास्थ्य मिशन अंतर्गत लसीकरण कॅम्प आयोजित केला। या कॅम्पसाठी ग्रामपंचायत साकूर, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र चंदनापुरी तसेच ग्रामीण रुग्णालय साकूर या चौघांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आयोजित केलेला आहे। या कॅम्पमध्ये युवा वर्गाचं, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं म्हणजेच आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं, याबरोबरच वीरभद्र विद्यालय येथील 18 वर्षावरील, त्याबरोबरच विद्याप्रबोधिनी या विद्यालयातील 18 वर्षावरील विद्यार्थ्यांचं, तसेच ITI साकूर येथीलही अठरा वर्षावरील विद्यार्थ्यांचं लसीकरण आपण आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे। त्याबरोबरच महाविद्यालयाने 21 ऑक्टोबर रोजी एक लसीकरण कॅम्प ग्रामीण रुग्णालय साकूर यांच्या सहकार्याने आयोजित केलेला होता। या लसीकरण कॅम्पमध्येही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला दिसून आला। 21 ऑक्टोबर रोजी जवळपास 48 विद्यार्थ्यांनी लसीचा, कोविड प्रतिबंधात्मक लसीचा डोस या ठिकाणी घेतला। आजही युवा वर्गामध्ये दुसऱ्या लसीचं प्रमाण म्हणजे दुसऱ्या डोसचं प्रमाण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यामुळे महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा कमी आहे, कारण शासन व विद्यापीठाच्या नियमानुसार दोनही डोस झालेल्या विद्यार्थ्यांनाच महाविद्यालयामध्ये येण्यास परवानगी देण्यात आलेली आहे। त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपले लसीकरण लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून महाविद्यालयातील वर्ग पुन्हा विद्यार्थ्यांनी फुलून जातील। धन्यवाद। तर आज महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये इतकंच, उद्या भेटूया नवीन सुपरफास्ट बातम्यांसह, बघत राहा BKP न्यूज, नमस्कार।